अनंत टीदे रिफ्रेश हमी। देवगड तालुक्यातल्या साळशेतील इनामदार श्रीदेवी पावणाई देवी मंदिरात हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडला। पंढरीच्या विठ्ठलाची भक्तिगीतं आणि टाळ मृदुंगांच्या विठ्ठल नामाच्या गजरानं साळशी गाव दुमदुमून गेला होता। ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आणि 84 खेड्यांचा अधिपती असलेल्या देवगड तालुक्यातील साळशी येथील इनामदार श्री पावणाई देवी देवालयाचा अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला। या हरिनाम सप्ताहाच्या उत्सव काळात अनेक भजनी दिंड्या सहभागी झाल्या होत्या। टाळ मृदुंगाच्या आणि विठ्ठल नामाच्या गजरानं साळशी गाव दुमदुमून गेला होता। ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत विठू नामाच्या जयघोषात रंगीत दिंडी काढून अंधकासुरवत हा पौराणिक चित्र देखावा सादर करण्यात आला। पौराणिक चित्र देखावा पाहण्यासाठी दशक्रोशीतील रसिकांनी मोठी गर्दी केली होती। तसेच चाकरमान्यांची आणि माहेर वाशिणींची आवर्जून उपस्थिती होती। या निमित्तानं इनामदार श्री पावणाई देवी देवालयास आकर्षक विद्युत रोषणाई आणि मंदिर सजावट करण्यात आली होती। या हरिनाम सप्ताहाच्या उत्सव काळात शिरगाव, वरेरी, चाफेड गावठण, राणेवाडी, बुधवळे, ओंबळ काजरवाडी, भालचंद्रमठ, कणकवली, निरोम, शिवडाव, रेंबवली, कोळोशी, बांदिवडे, फोंडाघाट, वेंगुर्ले, चाफेड, भोगलेवाडी, बापर्डे नाईक, धुरेवाडी, कुवळे, आगरवाडी, खुडी, तोरसोळे, आरे, किंजवडे, आयनर आदी गावातून 27 भजनी दिंड्या सहभागी झाल्या होत्या। तसेच साळशी, गावकरवाडी, देवणेवाडी आणि घाडीवाडी अंगणवाडीतील मुलांच्या सहभागानं हरिनामाची रंगत आणखीनच वाढली होती। या हरिनाम सप्ताहाची सांगता पहाटे काकड आरतीनं झाली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।